ते माहिती का तुला, 2 पाठ मांडायचे, ही 5 वर्षाची आणि तो 2.5 वर्षाचा, आणि दोघं बसायचे आणि छान एकमेकाकडे बघत ते चवीने मटण सूप प्यायचे. रडत प्यायचे ते सूप दोघं जण. आई काही सांगत होते कंपल्सरी ते घशाखाली उतरायचं नाही. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. हा ताईचा फोटो आहे, खूप तहानी असतानाचा. 6 दिवसाची ताई होती आणि मी अशी खूप स्टोरी ऐकली की ताई अजिबात रडकी नव्हती आणि त्यामुळे सगळेजण तिचे कौतुकाने खूप लाड करत होते, कारण ती अजिबात रडायची नाही. आई आपण काय करायचं सांग ना आज. हे बघ, आता पहिल्यांदा आपण हे मोदकाच तयार करून घेऊया. बरं. आणि नंतर आपण डाळ वाटू, कारण आपल्याला आज डाळ करायची कैरीची. तुला मिळाली का कैरी? नाही, कैरी नाही मिळाली. पण लिंबू घालूया. लिंब चालतील ना पण. चालेल, मग आता आंबट लिंबू घालूया. हे बघ आई, ही नवीन बास्केट आणली मी, नयासा म्हणून आहे ब्रँड. तर याच्यात सामान, याच्यातच भाज्या आणायच्या, याच्यातच धुवायच्या आणि याच्यातच ठेवायच्या. यातच धुवायच्या. अरे वा, उपाय फारच छान आहे. आणि इथे लिंब ठेवले, धुवून कोथिंबीर ठेवली, मिरची ठेवली. तू सांगितलेलं मावेल यात खूप छान. हो, खूप मोठं आहे. छानच आहे. ताई, आईची आणखीन एक स्पेशालिटी म्हणजे आम्हाला सांगायला आवडेल की सुमित्रा मावशीच्या शूटिंगला आई संपूर्ण प्रोडक्शन मॅनेज करायची. सगळं म्हणजे हॉस्पिटॅलिटी आणि कुकिंगशी रिलेटेड सगळं आई मॅनेज करायची. कारण स्पेशली मला आठवतं की रोज दही आणायचं, दही आदल्या दिवशी लावायची, त्याचं ताक करायचं अख्ख्या 50-60 लोकांच्या युनिटसाठी आणि स्वतः आई हे सगळं करायची. पण मला प्रॉब्लेम व्हायचा अनेक वेळा, कारण माहितीये का काय व्हायचं, ऍक्टर्स ते सोडून किचन मध्ये येऊन बसायचे काय करता बघायला. आणि आईचे संबंध त्या सगळ्यांशी इतके चांगले होते की मला आठवतं जो आचारी होता अशोक, त्याला आईला आम्ही चिडवायचो की तो आईचा बॉयफ्रेंड आहे. कारण आई आणि तो एकत्र सतत दिवसभर मजा करत स्वयंपाक करायचे तिथे. बरं रेणुका, आता आपण हे बघा, आता आपण हे करूया सारण आधी. ते तूप दे मला आणून. हा, 1 चमचा भर आपण ह्याच्यात तूप घालणार. त्याच्यावर आपण खसखस घालणार. किती घालायची ती? हे साधारण 1 चमचा घालू. बरं. आणि खसखस घातली की चांगलं हलवायचं. हलवलं म्हणजे ती फुलते चांगली. बरं का, तिथले जरा बेदाणे दे. दिया बेदाणे. ज्युनियर कामं माझी सगळी जी असतात ती दिया जरा हे आणून दे, दिया जरा ते आणून दे. आता काय, मला ते लहानपणापासून रेणुका रेणुका म्हणायची सवय झाली आहे लाडकी लेक ना. आहे ना ताईची. लाडकी लेक नाही, पहिली असल्यामुळं ती मदत करत असते. नाही, जबाबदारीने काम करते मी, कळलं. ते मी धरू का असं काही. आणि त्यामध्ये हे खोबरं घालायचं. 1 वाटी खोबरं घालते मी. हे बघ. बरोबर. हे घे जायफळ. आता बरं, ह्याच्यात गुळ काढ म्हणे अर्धी वाटी. गुळ. आणि खोबरं किती व्हायला पाहिजे आता? आता खोबरं जरा कोरडसर दिसायला लागलं ना की गुळ घालायचं. हे बघा आई, अगं एवढं नाही. आता तू अर्धी वाटी म्हणाली, अगं हा अर्धी वाटी आहे का म्हणू? मग किती आई? हा कमी कर. पण मग गूळ घातल्यानंतर झालं सारण? नाही नाही, मग अगं ते विरघळायला नको का गुळ? मग तो पूर्ण शिजायला पाहिजे. हो, खोबरं शिजतं गुळ. अर्धी वाटी गुळ. बघू, आणि थोडा घाला तर अगदीच कमी केलास. हो ना, हे काय. आता ह्याच्यामध्ये हा गुळ घालायचा. गुळ घातल्यावर हे बंद परतून घ्यायचं चांगलं. म्हणजे तो गुळ हळूहळू त्या उष्णतेने विरघळायला लागतो आणि तो पूर्ण त्यात मिक्स व्हायला पाहिजे. म्हणजे ते सारण केशरी दिसायला लागतं. एवढे वर्ष आई मोदक करतेय, यात पहिल्यांदा आईला मोदक करताना बघतीये. पण तू काय, मी सुद्धा. हो ना. अगं काय झालं, सुनंदा अवचट एकदा आईकडे आली होती बरं का, आणि तिने आईला ही सबंध रेसिपी विचारली कसं करायचं, आणि आईने तिला सगळी तोंडी सांगितली. मी तिथं बसून अभ्यास करत होते आणि मी ती सगळी ऐकली. आणि नंतर लग्न झाल्यानंतर पुढच्या वर्षी सासूबाईंनी विचारलं की तुमच्याकडे पुण्याला ह्याचे मोदक करतात ना गं, उकडीचे? तर मी म्हणलं मला माहिती आहे उकड कशी काढायची. तर त्या म्हणल्या दाखव. आता आली का पंचायत. पण नशीब असं की व्यवस्थित त्यांना मोदक करून दाखवले. त्यामुळं सगळे खुश होते. जरा हे परत तेच का आता थोडं परत. सरक तू. हात दुखायला लागला.
कोरडं व्हायला पाहिजे हा. हो बघ एकदा तू तुझ्या डोळ्याने. बघू. हो चांगले आले आता. ठीक आहे ना. हो मग तुला ताटलीत काढते. हो ताटली पण करू गॅस. हा कर. ते ताटली तो पसरून ठेव चांगलं. आणि त्याच्यावर जायफळ आणि वेलदोड्याची पूड घाल. बस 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 हो बस. गॅस ऑन करायचा. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घ्यायचं आणि अर्धी वाटी पाणी. बस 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 बस? बस हो. आणि पाणी घाल. पाणी घेऊ. हा ते दोन्ही मिळून आपल्याला उकळायचे. बरं. पाणी आता पाणी कसं अंदाजाने घालू? हो नाही अंदाजाने म्हणजे वाटी भरेल एवढं. अंदाज कसला. बस बस बस. आईचे मोदक फसायला नकोत ना म्हणून. हे पुसून दे ना. हा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं. त्याच्यातच घालायचं का. हो ह्याच्यात याचा 1 चमचा तूप घातलं आपण. आणि मीठ. ते आता हे पीठ आहे ना हे एकत्र मोजून घेऊन त्यात मीठ घालायचं. ह्याच्यात मीठ घातलं तर काय होईल. कुठे हां म्हणून त्याच्यात घालायचं नाही. बरोबर 1 सपाट वाटी मोजून घे. एक वाटी सपाट वाटी. समजा सपाट म्हणजे हे. हो अगं घाल ना आणि थोडं. अगं सपाट म्हणजे आत नाही घालायचं म्हणजे लेवल पाहिजे थांब वाटी. जरा मी घालतीये तुम्ही मध्ये मध्ये मला डिस्टर्ब करू नका. असं आहे होय. हं. ताटली. आता त्याच्यावर रेणुका थोडंसं मीठ घाला. बस आता हे चांगलं कालव. ही तांदळाची पिठी कशी केली आहे माहिती आहे ना तुला. भिजवले का? आंबेमोहर तांदूळ धुवून घ्यायचे. भिजवले नाही. मग आंबेमोहर तांदूळ निवडून चांगले धुवून घ्यायचे. ते वाळत घालायचे चांगले पंचावर. आणि चांगले 1-2 दिवस खडखडीत वाळले पाहिजेत. बरं. नाहीतर याला कोमट राहिले तर बुरा येतो वास येतो. पिठाला वास येतो. आणि मग बारीक पिठी गिरणीतनं दळून आणायची. हं म्हणजेच त्याचे मोदक चांगले होतात. आता हे आपण ह्याच्यात ओतूया. ते उकळायला लागलंय चांगलं. हो का. हॅलो आणि त्याच्यावर झाकण ठेव. 2 वाफा आल्या पाहिजेत त्याला. झालं आता. आता ते कुकर काढ. आणि हे किती वेळ ठेवायचं. हे 2 वाफा आणायच्या. आता एक 5 मिनिटांनी आपण हे झाकण काढून बघू. वाफ येईल चांगली. वाफ आली की मग पुन्हा झाकण ठेवायचं हलवून. मग दुसरी वाफ आली की उतरायचं. अच्छा. हां आणि मग हे सुद्धा आपल्याला ताटलीत ओतावं लागेल. मग हे मळायचं आणि मग मोदक करायचे. तुझ्याकडे केशर आहे ना. हो. केशर दे बघू. अगदी थोडंसं 1 चमचाभर दूध घाल. किती घालू. 1 चिमट. एवढं घालू सगळं. हां बस बस बस. आता आपण आपला दुसरा पदार्थ करायचा आहे ना डाळ. ती वाटून घ्यायला पाहिजे आपल्याला. डाळ कुठे आहे दाखव मला. भिजवलेली. ही भिजवलेली डाळ आहे ना. तर ती जवळजवळ 5 तास भिजलेली डाळ आहे. बरं. म्हणजे ती आतपर्यंत चांगली भिजली पाहिजे. नाहीतर मग ती कडकडीत आतनं लागते. हं तर ही आता चाळणीत ओतून घे. आता ही उकड काढ त्याच्यात. हां. आणि मग सारणगार झालंच असेल आता आपलं. बघ म्हणून झालं का सारणगार. पण मग हे जरा आणखीन वाफ यायला पाहिजे बारीकशी. नाही 2 आल्या. झाले हो म्हणजे आता झालं. गॅस हे बंद पूर्ण करायला गॅस बंद केला. ते हो. पण झालंय गार आता. झालंय ना तेच की. मग आता हे चांगलं कालवून घेऊया. मग हे काढू आता. हां हे त्याच्यात ओत ताटात किंवा परात असेल तर परातीत. हां ओत त्यात. बरं आई हे बघ मी आता लावतेय तुपाचा हात. तुपाचा हात नुसता थोडंसं हाताला लावायचं. हां बस. हां असं आपण कणिक मळतो ना तसं. हे बघ हे ना हे आणि असं दाबायचं. अच्छा. हां असं दाबून असं ते करायचं. असं दाबायचं. हां आता हे ओलसर फडक्यामध्ये गुंडाळून ठेवायचे. मलमलच्या फडक्यामध्ये म्हणजे ते सुकत नाहीत. हं? आई हं. तुला आठवतंय लहानपणी हां म्हणजे तू नेहमी बाबाजोबांबरोबर पूजेची तयारी करायचीस. हो. आणि त्याच्यानंतर मी शिकले ते. तू नंतर मी ते बघायचीच नाही. सगळं तूच करायचीस. मग आज मला त्यामुळेच तुझी खूप आठवण झाली ना. हो. मग काय तर. अरे वा. पण त्यामुळे एक बरं झालं की तुला यायला लागली सगळी पूजेची तयारी. वेळ त्यात फार शास्त्र राहील. कळायला लागलं मला. हा तेव्हापासून ताईला सवय शास्त्र असतं ते असं हां, म्हणायची. बरोबर. मला आठवतं ते म्हणजे प्रत्येक गणेश चतुर्थीला साधारणपणे 3-3:30ला पहाटे उठून आई सगळा स्वयंपाक सगळी गणपतीची तयारी आणि मोदक सकाळी 8-8:30ला तयार असं आईची एक शिस्त मला दरवेळेला मला ते आठवते. वेळेवर सगळं झाल्याशिवाय बरं वाटत नाही ना. याला थोडंसं तूप लावलं ना म्हणजे ती चिकटत नाही पोळपाटाला.
आता ही पारी झाली ना. आणि किती पातळ पाहिजे ती? साधारण बघ ना हाताला लावून. आता हे जे आहे ना हे असं हातावर धरायचं डाव्या हातावर आणि याला असं आत हे पहिलं बोट असं आत घालायचं आणि हे धरून असं दाबायचं कळलं. आणि हे शेजारी शेजारी बोटाचं अंतर ठेवून असं करायचं कळलं. असं करत करत हे गोल फिरवत जायचं. हे सगळं झाल्यावर यात हे घालते चमचाभर, असं मोठा चमचा भरून घालायचं हे, नाही तर मग तो पोकळ होतो मोदक. तसं नाही. हे घातलं मग हे आता असं बंद करत आणायचं आणि हे टोक असं वर काढायचं. झालं. आणि हे असं दाबून चांगलं घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे त्या कळ्या दिसतात चांगल्या. हां बस, दाबू नको आता, ते गुंडाळत आल्यावर दाबू. आता अख्खं बंद करू असं असं फिरवत फिरवत बंद करायचं. हातावर फिरवायचं ते. फिरवायचं कसं? हां असं फिरवत आता ते आणत या हाताने दाबायचं आणि त्या हाताने दाबायचं. हां असं करेक्ट, बरोबर आहे. त्या कळ्या बिळ्या काही झाल्या? अगं तू दाब तर खरं. वरती ते गोळा आण ना बरं चांगला. हां आणलंस ना. हां आता काय येईल ना मग. वा, आल्या की छान क्या आलं. बात आहे. बघ जमलेला आहे मला. अगदी. हे बघ ही केशराची काडी लावायची ना कशासाठी, तर ह्याच्यावर रंग उतरतो उकडताना आणि याला वास येतो केशराचा चांगला पारीला. हं आता आपण हा मोदक या पाण्यात संपूर्ण बुडवायचा. बुडवून असा निथळायचा आणि मग हे तूप लावलंय ना खाली, ह्याच्यावर असं ठेवायचं. असं केल्याने काय होतं, त्याला चिरा पडत नाहीत वाफवल्या जाताना. त्याच्यात तो ठेव स्टँडात. हात काढाय. 15 मिनिटं उकडू दे व्यवस्थित. हं झालं. आता काही प्रश्न नाही. चालेल. आता डाळ वाटून घेऊया. आता डाळ वाटायची. आता ती डाळ आपल्याला जाडसर वाटायची, ती बारीक वाटायची नाही. आणि त्याच्यामध्ये आता 3-4 मिरच्या घाल. आता थोडे जिरे घाल, अर्धा चमचा जिरे घाल, थोडीशी हळद, डाळीला पिवळापणा यायला. आता हे फिरू. आता हे फिरू. आणि सबन डाळ जरी मध्ये राहिली ना तरी ती तोंडात चांगली लागते बरं का. झाले झाली. सगळं झालंय ना. काय आता? हा ते काढ आता. डाळीचं भांडं काढ, हिंग घाला त्याच्यावर. आता जिऱ्याची पूड दे, चमचाभर तरी पाहिजे. मीठ आणि साखर. ते आंबट गोड व्हायला पाहिजे बरं का. आंबट गोड तिखट अशी डाळ असते ती. हां घाल थोडी. हां बस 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 बस. आता आपण फोडणी घालूया. बरं घालू का रे? आई बघ किती घालू. हो घाल, चमचाभर घाल ना. थोडी घालू सगळी? हो घाल घाल. आणि आता हिंग घाल, हिंग तेवढाच घाल. घाल हिंग. हां घाल घाल. आणि अर्धा चमचा हळद घाल. हां हळद घाल. आता कडीलिंब आणि मिरच्या घाल. हे घे, लिंबू आणि कोथिंबीर चिरलाय डाळीसाठी. हां थांब. ती फोडणी नंतर घालायच्या. नंतर घालायचं, आता नाही घालायचं. हे आधी कोथिंबीर घालते. आता लिंबाचं हे दे ना पिळायचं थोडं, संपूर्ण नको. पण या डाळीत कैरी पाहिजे खरं असं वाटतं का. नाहीतर पाववाटी जरी कैरी घातली ना खिसून तरी सुद्धा छान अतिशय चव. आणि कैरीचा वास येतो ना चांगला त्याला. फोडणी घालायचा. खोबरं पण घालायचं आहे ना. आता कालव चांगलं. आई हीच डाळ चैत्रात करतात का ग? हो चैत्राच्या हळदी कुंकाला करतात. आई मी आता मोदक काढते. हा काढ काढ. बघ झाले का? हो झाले. ते ट्रान्सपरंट दिसायला पाहिजेत बरं का, म्हणजे झाले. हां हो झाले. आता हा बघ कसा रंग पसरला केशराचा. पूर्णाला दे छान तूप घालून. आई तू घे. बघ कसा आहे सांग मला जरा. सांगू कसं आहे. बरं सांगते. हां तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि नयासाचे प्रोडक्ट्स ऑनलाईन अवेलेबल आहेत, ते नक्की जरूर घ्या. भाटुपा सोडून आमचे आणखीन 2 चॅनल्स आहेत, एक भाडीपा आणि विषय खोल. त्या दोघांनाही लाईक करा आणि सबस्क्राईब करा.